नमस्कार मित्रांनो, मराठी बुक्स या चॅनलवरती आपले स्वागत आहे। आज आपण शिवाजी द मॅनेजमेंट गुरु या पुस्तकाविषयी जाणून घेऊयात। पुस्तकाचे लेखक आहेत प्राचार्य नामदेवराव जाधव। पुस्तकाच्या पानांची संख्या आहे 198। पुस्तकाची किंमत आहे 250 रुपये। पुस्तकाचे प्रकाशन राजमाता प्रकाशन यांनी केलेले आहे। लेखक प्राचार्य नामदेवराव जाधव यांनी लिहिलेल्या पुस्तकांपैकी हे एक पुस्तक। छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य घडवलं, बलाढ्य शत्रूंना पराभूत केलं, मात्र बिना मॅनेजमेंट म्हणजेच नियोजन नसताना हे शक्य नाही। आणि छत्रपती शिवाजी महाराज कसे नियोजन करायचे, कामाचे वाटप कसे करायचे, या सर्व गोष्टी तत्व या पुस्तकात लेखकांनी मांडलेले आहेत। मित्रांनो, तुम्ही जर व्यवसायात असाल किंवा भविष्यात व्यवसाय करणार आहात तर तुम्ही हे पुस्तक वाचायलाच हवे। आणि माझं तर असं मत आहे की प्रत्येक उद्योजकाकडे हे पुस्तक असायलाच हवे। मित्रांनो, तुम्ही जितक्या वेळेस शिवाजी द मॅनेजमेंट गुरु वाचाल तितक्या वेळेस तुम्हाला काहीतरी नवीन शिकायला मिळेल। तसे या पुस्तकांमध्ये व्यवस्थापन शास्त्रातील 14 रत्नांचाही उल्लेख केलेला आहे। मित्रांनो, शिवाजी द मॅनेजमेंट गुरु या पुस्तकाचा दुसरा भाग सुद्धा प्रकाशित झालेला आहे। पुस्तकाच्या समोरच्या बाजूस पुस्तकाचे नाव व लेखकांचा परिचय दिलेला आहे। तर मागील भागास राजमाता जिजाऊ माँसाहेब यांचे चित्र आहे। तसेच पुस्तकाबद्दल माहिती सुद्धा दिलेली आहे, ती अशी। हे पुस्तक तुम्हाला व्यवस्थापन म्हणजे काय याची सखोल माहिती देतं। हे पुस्तक तुम्हाला व्यवस्थापनाची 14 तत्वे रत्ने याची माहिती देऊन जगातील सर्वात यशस्वी व्यवस्थापकाने कोणती कामे केली पाहिजेत याची माहिती देतं। व्यवस्थापनाची सारी आवश्यक कौशल्ये आणि नियोजन कसे करावे याबाबत हे पुस्तक माहिती देतं। नियोजनाचे टप्पे आणि निर्णय प्रक्रिया यावर हे पुस्तक प्रकाश टाकते। आयुष्यात प्रत्येकाला निर्णय हा घ्यावाच लागतो, जेव्हा अचूक निर्णय कसा घ्यावा हे तुम्हाला शिकायला मिळेल। जग जिंकायचे तर तुम्हाला नेतृत्व हे करावंच लागतं। तेव्हा नेतृत्व म्हणजे काय, नेतृत्वाचे यशस्वी पैलू कोणते आणि ते कसे आत्मसात करावे याचं मार्गदर्शन तुम्हाला या पुस्तकातून मिळेल। लोकांना कोणत्या प्रकारच्या प्रेरणा दिल्या पाहिजे, लोक तुमच्या भोवती गोळा होतात आणि ते कसे हाताळले जातात याची माहिती मिळते। जगावेगळी प्रेरणादायी उदाहरणे पुस्तकातून तुम्हाला मिळतील। अनेक यशस्वी उद्योजक, व्यवस्थापक किंवा नेता म्हणून तुमचं आयुष्य घडविण्यासाठी हे पुस्तक तत्पर असल्याचे प्रथम दर्शनीच तुम्हाला कळून येईल। आयुष्याला दिशा देणारे हे पुस्तक एकदा नाही तर अनेक वेळा वाचून काढावे आणि अंमलात आणावे असेच आहे। तुम्ही एक महत्त्वाकांक्षी व्यक्ती आहात, जग जिंकण्यासाठी तुमची मानसिकता आहे, म्हणून तुम्ही हे पुस्तक पाहता क्षणीच खरेदी केलेलं आहे। चला तर आता ते वाचू, ते आत्मसात करू आणि जग जिंकूया। तर मित्रांनो, ही होती माहिती आपल्या शिवाजी द मॅनेजमेंट गुरु या पुस्तकाची। जर तुम्हाला हे पुस्तक खरेदी करायचे असेल तर लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। त्या लिंकमध्ये जाऊन तुम्ही पुस्तक विकत घेऊ शकता। तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या मराठी बुक्स या चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।